दोडामार्ग पंचायत समिती सभापतीपदी भाजपच्या पार्वती महादेव गवस तर उपसभापतीपदी शिंदे शिवसेनेचे गणेश प्रसाद गवस यांची बिनविरोध निवड झाली। पंचायत समिती सभापती आणि उपसभापती निवडणूक प्रक्रिया सोमवारी पार पडली। सकाळी 11 वाजल्यापासून नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात झाली। शिंदे शिवसेनेचे तालुका प्रमुख तथा पंचायत समिती सदस्य गणेश प्रसाद गवस, उपजिल्हा प्रमुख राजेंद्र निंबाळकर, उपतालुका प्रमुख दादा देसाई, तालुका संघटक गोपाळ गवस, झरेबांबर पंचायत समिती सदस्य स्नेहा गवस, कोनाळ पंचायत समिती सदस्य सायली निंबाळकर, रामदास मेस्त्री दाखल झाले। त्यांच्या पाठोपाठ भाजपचे तालुकाध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य दीपक गवस, नगराध्यक्ष चेतन चव्हाण, उपतालुका प्रमुख आनंद तळणकर, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष पराशर सावंत, साटेली भेडशी पंचायत समिती सदस्य संजय सातार्डेकर, मणेरी पंचायत समिती सदस्य सोनिया कुबल, माटणे पंचायत समिती सदस्य पार्वती गवस, खोकरल सरपंच देवेंद्र शेटकर पदाधिकारी दाखल झाले। सभापती पदासाठी भाजपच्या पार्वती गवस यांनी नामनिर्देशन पत्र दाखल केलं तर उपसभापती पदासाठी शिंदे शिवसेनेचे गणेश प्रसाद गवस यांनी नामनिर्देशन पत्र दाखल केलं। प्रत्येकी एक अर्ज आल्यानं त्यांची बिनविरोध निवड झाली। यावेळी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी जल्लोष केला। महायुतीचा विजय हो, महायुतीचा विजय हो। राणे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राणे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। दीपू भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। दीपू भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नमस्कार। आज दोडामार्गमध्ये पंचायत समितीच्या सभापती आणि उपसभापती निवडणुकीमध्ये आपल्या सभापतीपदी भारतीय जनता पक्षाच्या पार्वती गवस मॅडम, उपसभापतीपदी शिवसेनेचे तालुका अध्यक्ष गणेश प्रसाद गवस साहेब या दोघांची बिनविरोधपणे निवड झालेली आहे। या दोडामार्गच्या सगळ्याच लोकांनी पूर्ण मतदारांनी महायुतीला पूर्ण बहुमताने कौल दिला असल्यामुळे 6च्या 6ही पंचायत समिती सदस्य आपले निवडून आलेले आहेत। त्याचंच आज फळ म्हणून दोन्ही सभापती आणि उपसभापती या बिनविरोधपणे भाजपच्या आलेल्या आहेत। आजच्या या सगळ्या निवडणुकीमध्ये निवडणूक करत असताना आदरणीय राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली, रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, दीपकबाई केसरकर, निलेशजी राणे साहेब या सगळ्यात जिल्हाध्यक्ष आमचे प्रभाकरजी सावंत साहेब या सगळ्याच्या नेतृत्वाखाली आम्ही आज ही सगळी निवडणूक प्रक्रिया पार पाडलेली आहे आणि बहुमताने दोडामार्गच्या जनतेने महायुतीला कौल दिल्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो। आज दोडामार्ग पंचायत समितीच्या सभापती उपसभापती निवडणुकीमध्ये आज दोडामार्ग तालुक्याच्या महायुती मार्फत सेना भाजप महायुती मार्फत या ठिकाणी सर्वच्या सर्व 6ही जागांवर निर्विवाद असं वर्चस्व महायुतीने स्थापन केलेलं होतं। आज सभापती उपसभापती निवडणुकीमध्ये आमच्या सहकारी पार्वती महादेव गवस ह्या सभापतीपदी बिनविरोध निवडून आलेले आहेत। त्याचप्रमाणे माझी स्वतःची या ठिकाणी उपसभापती म्हणून बिनविरोध निवड झालेली आहे। त्याचप्रमाणे माझ्याबरोबर असलेले माझे सर्व पंचायत समितीचे सहकारी, माझे शिवसेना भाजप युतीचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे सर्व मतदार ग्रामस्थ दोडामार्ग तालुक्यातले यांचे या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी त्यांच्या परिश्रमाचं फळ म्हणून आम्ही या ठिकाणी सगळे सदस्य या पंचायत समितीमध्ये येऊ शकलो। या दोडामार्ग तालुक्यातल्या 3ही जिल्हा परिषदामध्ये सर्वाधिक मतं घेऊन आमचे उमेदवार या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा निवडून आलेत आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये दोडामार्ग तालुक्याच्या विकासाची जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया महायुतीमार्फत आम्ही या ठिकाणी यापुढे अत्यंत वेगाने चालवू। त्याचप्रमाणे या पंचायत समितीमध्ये वेगवेगळ्या समस्यासाठी जे लोक येतील त्या लोकांच्या समस्या निराकरण करण्यासाठी याबद्दल आम्ही कटिबद्ध आहोत। त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा या ठिकाणी महायुतीची सत्ता या ठिकाणी 16 तारीखला बसणार आहे। जिल्हा परिषदेमार्फत सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी या दोडामार्ग तालुक्यामध्ये आणून वेगवेगळ्या गावातील विकास कामाच्या प्रक्रियेमध्ये आम्ही या ठिकाणी सदैव तत्पर राहू आणि लोकांच्या समस्या ज्या आहेत त्या समस्या प्रत्यक्ष गावापर्यंत जाऊन त्यांच्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी आमच्या परीने या ठिकाणी प्रयत्न करू। या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेश राणे असतील, खासदार माननीय नारायण राणे असतील, या भागाचे आमदार दीपकभाई केसरकर असतील, निलेश राणे आमदार साहेब असतील, यांच्यामार्फत या ठिकाणी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास कार्य करत असताना सर्वच आम्ही सदस्य आणि जिल्हा परिषदेचे सदस्य एकामेकाचे हातात हात घालून एकत्ररित्या या पंचायत समितीचा कारभार चांगला असा पारदर्शक कारभार या ठिकाणी आम्ही 5 वर्षामध्ये करू। वरिष्ठांनी जे आदेश हातात दिले त्या आदेशाप्रमाणे आम्ही या ठिकाणी आज अंमलबजावणी केलेली आहे। त्याचप्रमाणे पुढच्या ह्याचे सुद्धा वरिष्ठांचे आदेश त्याप्रमाणे आलेले आहेत। त्याप्रमाणे आम्ही प्रत्येक वेळी प्रत्येक टाईमला कसे निर्णय घेऊन त्याप्रमाणे प्रत्येकाला या ठिकाणी संधी कशी मिळेल या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू।
महायुतीचा भारत माता की जय. वंदे मातरम.